नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सिनरी काढतोय बघा. फक्त 2 बोटी काढायच्यात आणि पाणी दाखवायचं आहे आणि थोडेसे ढग, सूर्य, बस एवढंच. किती लवकर झालं बघा. लाल रंगाने हाफ सर्कल काढला आपण. कॅमलिन ऑइल पेस्टल आपण यूज करतोय. पेन्सिल रबर आपण वापरलेलं नाही आहे कुठे. डायरेक्ट कलर चॉक वापरतोय आपण. कॅमलिन ऑइल पेस्टल बघा किती लवकर झालं पण. वा बघा, आधी 2 बोटी काढून घेतल्या, खाली लाल रंग दिला, वरती मँगो कलर दिला. तुम्ही हे रंग बदलू शकता, तुमच्या आवडीचे कुठले पण रंग वापरा. आता आपण सूर्य काढतोय. सूर्य बघा कसा काढला, नुसता गोल काढला, त्यात रेषा दिल्या आणि बाजूला स्ट्रोक मारले, झाला सूर्य. आता ढग काढले बघा, निळ्या रंगाने ढग काढले आणि त्याच्यामध्ये उभ्या लाईन्स मारल्या बघा. आता परत इकडे बघा उभ्या लाईन मारल्या, हो की नाही. आता आडव्या लाईन मारल्या. आता हे 2 बोटी आहेत, त्याच्यामध्ये आपण आडव्या पद्धतीने रंग भरणार आहोत, लाल आणि मँगो कलर. जेव्हा तुम्ही एखाद्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनला जाता ना, तेव्हा कुठलाही तुम्हाला विषय येतो, तो विषय मोठा काढायचा असतो कागदावर आणि व्यवस्थित रंग भरायचे. आता 14 तारखेला बालदिन आहे, तर त्या दिवशी खूप चित्रकला स्पर्धा असतात. तर तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि यशस्वी व्हा. या पद्धतीने चित्र काढायला शिका. हे बघा, आता पिवळा रंग दिला, लाल रंग दिला. आणि तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. मी मग माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देईन, मग आपण बोलूया. तुम्हाला थोडी गाईडलाईन हवी असेल तर माझ्याशी बोला. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही चित्र काढता की नाही, तेव्हा तुमच्या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा किंवा तिसरा नंबर येतोच येतो. आत्तापर्यंत मी 10,000 मुलांना चित्र शिकवलेली आहेत या पद्धतीने. खूप मुलांना खूप बक्षिसं मिळालेली आहेत, तर तुम्ही पण खूप बक्षिसं मिळवा. आता बघा, त्या बोटी आहेत ना, तर त्याच्या आजूबाजूचं पाणी हलतं, म्हणून आपण ते मराठीतले 6 आणि 3 काढलेले आहेत. आणि आता आपण फक्त वॉश देतो आहे निळ्या रंगाचा. खाली पाणी, वरती आकाश. झालं चित्र तयार. ओके, या पद्धतीने ट्राय करा. बघा किती लवकर झालं. प्रयत्न करा. बोटींचे रंग बदलले तरी चालतील, असं चित्र काढायला शिका. विषय जास्त मोठा काढायचा, जो विषय दिला असेल तो मोठा काढायचा. ओके, बाय.